आज आपण बनवणार आहोत लिंबूचं लोणचं। हे देखील छान असं टेस्टी आंबट गोड तिखट असं लोणचं आहे। तर इथे मी ना वजनी म्हणाल तर अर्धा किलो लिंब घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता अशी लिंब आहे, ही अर्धा किलो घेतलेली आहे। पातळ सालीची घ्यायची, जाड असली तरी काही हरकत नाही, तुम्हाला जशी मिळतील तशी घ्या। पण जाड पातळ सालीची जी लिंब आहेत ना, ती जेव्हा गळतात ना, जेव्हा मुरतात तेव्हा ती पटकन मुरतात। जाड सालीच्या जे आहे कंपॅरिझन आपण केलं तर जाड सालीच्या लिंबाला थोडासा वेळ लागतो। तर इथे मी अर्धा किलो ना लिंब घेतलेली आहेत। तर ही लिंब मी स्वच्छ धुवून कोरडी करून फॅन खाली 15 ते 20 मिनिटं सुकायला ठेवलेली होती। आता ती सुकलेली आहे छान। आता आपण ही लिंबणं चिरून घ्यायची आहे। या लिंबांमधल्या आपण बिया काढून टाकायच्या आहे लोणच्यासाठी। आणि एका स्वच्छ कोरड्या भांड्यामध्ये हे लिंबूच्या फोडी आपण ठेवत जायचं आहे। पहिले हे दोन भाग करायचे आहेत लिंबाचे। बघा किती छान असं पातळ सालीचं लिंबू आहे आणि किती रसरशीत आहे। ताजीच लिंब वापरा, सुकलेली लिंबू वापरू नका। आता हे जे लोणचं आहे ना, हे खूप छान असतं ॲसिडिटी पित्तासाठी, त्यामुळे नक्की करून पहा लिंबूचं लोणचं। अर्धा भाग केला ना की मग पटपट बिया आपल्याला काढता येतात। छोटे छोटे भाग करून मग बिया काढत बसू नका। अशी पहिले दोन तुकडे करायचे छान असे आणि मग सगळ्या लिंबांमधल्या बिया तुम्हाला शक्य होतील तितक्या काढून टाकायच्या। म्हणजे काय होतं ना की लिंबाचा जो कडवटपणा आहे ना, तो बियांमध्ये असतो जास्त। जर ती लोणचं खाताना दाताखाली आली की कडवट लागते, त्यामुळे बिया काढणं खूप गरजेचं आहे। आणि तुम्ही बिया काढल्या की ह्या लोणच्याच्या ह्या लिंबाच्या छान अशा रसरशीत लिंबाच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत। एका लिंबाचे तुम्ही 8 भाग करायचे आहे। हे पहा दिसतोय ना, बी लगेच काढून टाकायची। हे पहा 4 भाग झाले। लिंबू मध्ये बी वगैरे आहे का चेक करायचं आहे, नाहीये। हे पहा एका लिंबाचे 8 भाग असे भाग करायचे। तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटे भाग करायचे असतील तरी चालतील, असे तुम्ही करू शकता। आता हे बिया मी काढून टाकते आणि अशा प्रकारे मी सगळी लिंबांची अशा फोडी करून बिया करून घेते। मग तुम्हाला दाखवते पुढे आपल्याला काय करायचं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या ह्या ज्या लिंबाच्या फोडी ज्या आहेत ना, त्या आपण केलेल्या आहेत। तर आपण ह्या लिंबाच्या फोडींमध्ये ना बरणी घ्यायची, ज्याच्यामध्ये तुम्ही लोणचं घालणार आहे ती बरणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये या फोडी टाकून घ्यायच्या आहेत। आपण हे मऊ करायला ठेवणार आहे लिंबाच्या फोडी, त्यामुळे काचेचीच बरणीचा वापर करा, प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू नका। बुरशी येण्याची शक्यता असते, त्यामुळे लोणच्याला शक्यतो तुम्ही काचेचीच बरणी वापरा। हे पहा व्ह्यूअर्स, मी सगळ्या फोडी ज्या आहेत ना त्या लिंबाच्या ना लोणच्याच्या बरणीत भरून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्याच्यावरती टाकायचं आहे मीठ। तर इथे मी घेत आहे हा छोटा चमचा आहे टीस्पून। हे 4 टीस्पून मी मीठ टाकलेलं आहे। माझ्याकडे हा टीस्पून आहे मिठाचा, 4 टीस्पून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे। नंतर तुम्हाला जर मीठ कमी जास्त वाटलं ना तर आपण नंतर ते ॲडजस्ट करू शकतो। तर आता आपण ह्याच्यामध्ये 4 चमचे जे आहे ना मीठ टाकलेलं आहे। आता आपण काय करायचं नाही, ह्या बरणीला ना घट्ट असं झाकण लावायचं आहे आणि ह्या बरणीला झाकण लावलं की ही छान अशी हलवायची आहे, मिक्स करायची आहे। मिठामुळे काय होतं ना, ह्याला पाणी सुटतं लोणच्याला आणि ह्या लिंबाच्या फोडीना मऊ होतात। ही बरणी आपण अशीच 8 दिवस ठेवून द्यायची आहे। उन्हामध्ये ठेवायची गरज नाही आहे, तुम्ही घरात ठेवली तरी चालते। बरीच लोक उन्हातही ठेवतात, पण नसेल ऊन तरी काही हरकत नाही। 8 दिवस तुम्ही ही बरणी अशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याचं आंबट गोड तिखट लोणचं बनवणार आहे। 8 दिवस ठेवले ना मिठामध्ये तर काय होतं, लिंबाची साल खूप छान मऊ होते आणि अशी ना तुम्हाला 8 दिवसानंतर लगेचच तुम्ही लोणचं खाऊ शकता। त्यामुळे ना ह्याला 8 दिवस मुरत ठेवणं खूप गरजेचं आहे। अधूनमधून ह्या बरणीला ना असं तुम्ही हलवायचं आहे, म्हणजे सगळीकडं मीठ वगैरे लागलं जाईल आणि ह्याला थोडंफार पाणी पण सुटतं, ते देखील होईल। मग 8 दिवस आता आपण ही बरणी अशीच ठेवणार आहे। झालेले आणि आपले जे लिंबू आहेत ना, जे आपण मीठ घालून बरणीमध्ये ठेवले होते ते छान असे सॉफ्ट झालेले आहेत।
तुम्ही बघू शकता एकदा अगदी मऊ झालेले आहेत. तर हे तुम्ही हाताने दाबून चेक करायचे आहेत की छान असे मऊ झालेत की नाही ते. नाहीतर तुम्ही हे आणखीन 3-4 दिवस तसेच ठेवू शकता. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर मग तुम्ही हे लिंबू आहे ना उन्हामध्ये ही बरणी ठेवू शकता. तर हे ऊन जर असेल तर उन्हामध्ये ही बरणीतले हे लिंबू जे आहेत ना ते फक्त 3 ते 4 दिवसातच मऊ पडतात. त्यामुळे जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही उन्हात ठेवा, आणि नसेल ऊन तुमच्या म्हणजे दरवाजामध्ये येत तर मग खिडकीमध्ये किंवा दरवाजामध्ये, तर तुम्ही हे असं माझ्यासारखं घरातल्या घरातच हे ठेवू शकता. मला हे 12 दिवस लागलेले आहेत लिंबू सॉफ्ट व्हायला. तर आता हे आपले लिंबू सॉफ्ट झालेले तयार आहेत. इथे घेतला आहे मी अर्धा किलो गूळ. इथं अर्धा किलो लिंबूसाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण गूळ विरघळवून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. आणि मसाले मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलेले आहेत मी. तर हे पहा, इथे घेतलेले आहे 2 टेबलस्पून धणे अख्खे, अर्धा टीस्पून आहे काळी मिरी, म्हणजे 10 ते 12 काळी मिरीचे दाणे घ्यायचे. 1 छोटा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 2 चमचे मी इथं बडीशेप घेतलेली आहे. हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यात जर काय मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. भाजायचं वगैरे नाही आहे, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दुसरे मसाले दाखवते जे आपण ॲड करणार आहे. तर इथे आहे लाल मिरची पावडर तिखटवाली 3 चमचे, कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा हळद, काळं मीठ 1 चमचा, कलौंजी अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग. आता हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त कसे करू शकता. मी इथं तिखट मिरची पावडर पण वापरली आणि कश्मीरी मिरची पावडर पण. तुम्ही फक्त कश्मीरी पण वापरू शकता किंवा तिखट तुम्हाला आवडत असेल माझ्यासारखं तर तिखटही वापरू शकता. तर आपण सगळ्यात आधी जे आहे ना गूळ विरघळायला ठेवायचा आहे, त्याच्या आधी आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथे पॅनमध्ये ना आपण हे मसाले जे मी तुम्हाला दाखवले ते रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे हलकेसे गरम करून घ्यायचे. ह्याला भाजायचं वगैरे नाही, भाजून ह्याचा फ्लेवर निघून जातो. आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करायचे आहे, त्यामुळे हे हलकेसे आपण गरम करून घ्यायचेत, म्हणजे हे असे चुरचुरीत कुरकुरीत होतील आणि छान असे दळले जातील मिक्सरला. त्यामुळे भाजू भिजू नका, फक्त हीट करायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे मी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर 2 मिनटं किंवा 1-1.5 मिनिट फक्त आपण हे गरम करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे धणे, बडीशेप, काळी मिरी असं तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त कसं तुम्हाला हवं आहे. पण हे मी परफेक्ट प्रमाण सांगते तुम्हाला. हे पहा, आता आपले जे मसाले आहेत ना ते छान असे गरम झालेले आहेत. तर आता आपण हे थंड करून घ्यायचे आहे आणि मिक्सरला वाटायचे आहेत. त्याच्या आधी आपण गूळ विरघळायला ठेवायचा आहे. हा व्ह्यूअर्स, आता इथे ना मी कढई घेतलेली, आपल्याला गूळ विरघळायला टाकायचा आहे. त्याआधी ना याच्यामध्ये फक्त हे पहा 2 टेबलस्पून एवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो गूळ आहे ना तो व्यवस्थित विरघळला जाईल. आता तुम्ही म्हणाल की पाणी आहे तर गूळ खराब होईल, तर खराब वगैरे होणार नाही, काळजी करू नका. आपलं लोणचं वर्षभर टिकणार आहे, खराब होणार नाही. कारण आपण जेव्हा गरम करतो ना तेव्हा हे पाणी उडून जातं आणि गूळ विरघळण्यास पण मदत होते. त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. जसं जसं गूळ विरघळेल हे पाणी हळूहळू उडून जाईल, म्हणजे ह्याची वाफ तयार होऊन जाईल. त्यामुळे खराब होणार नाही लोणचं. तुम्ही इथं गूळ किसून किंवा चिरून पण वापरू शकता. मी इथं असं खलबत्त्याच्या ह्याने फोडून घेतलेला आहे. कंटिन्युअस हलवत आपण हा गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण जो मसाला भाजलेला आहे तो पण थंड होत आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपला गूळ जो आहे ना हे पहा विरघळलेला आहे छान. आता आपल्याला ह्याला आटवायचं वगैरे काहीही नाही आहे, फक्त विरघळवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. काळजी करू नका, आपण जे पाणी टाकलं ते कधीच वाफ बनून गेलेलं आहे, तर मग अजिबात ह्याला जास्त वेळ तुम्ही चालवू नका, नाही तर खूप असा पाकासारखा गूळ होईल. हे पहा, तुम्ही बघू शकता घट्टपणा आहे ऑलरेडी गुळामध्ये. आता आपण ह्या स्टेजला काय करायचं ना, हा गूळ थोडासा हलकासा थंड होऊ द्यायचा आहे.
हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण हा मिक्सरमध्ये आपला मसाला जो आहे तो छान असं जाडसर दळून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला जो मसाला आहे तो असं जाडसर मी कुटून घेतलेला आहे. हा जास्त बारीक पावडर करायची नाही आहे. आपण जे मसाले ठेवले होते ना लोणच्यासाठी, त्याच्यात हा काढून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. हे पहा, झाकणाला पण मसाला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये ना मी एक छोटा चमचा ओवा देखील घेतलेला आहे. आता आपण हे सगळे मसाले आपल्या गुळामध्ये मिक्स करायचे आहेत. आपण आपली गुळाची जी कढई आहे ती खाली उतरून घेऊया. आता आपला गूळ थोडा थंड झालेला आहे. छान असा हा गूळ मस्त वितळलेला आहे, छान असा. आता आपण आपल्या गुळामध्ये जे आहेत ना हे मसाले जे मी तुम्हाला दाखवलेले आहे, परत एकदा दाखवते. मिरची पावडर 3 चमचे, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा हळद, 1 चमचा काळं मीठ, 1 छोटा चमचा कलौंजी, पाव चमचा हिंग, 1 चमचा ओवा आणि हा आपण कुटून केलेला जो मसाला आहे, धणे, बडीशेप, काळी मिरी आणि जिरीचा. हे पहा, आता हा संपूर्ण जो मसाला आहे ना छान असा लोणच्याच्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही हा मसाला ना एकदा चाखून बघा, तुम्हाला ह्याच्यात काय कमी जास्त काय आवडतं आहे. तिखट कमी वाटतंय, मीठ कमी वाटतंय, तर तुम्ही या स्टेजला ते ॲड करू शकता. आणि हे वर्षभर लोणचं ना खराब होत नाही, त्यामुळे काळजी अजिबात करू नका की तुमचं लोणचं खराब वगैरे होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही लोणचं काढाल ना तर कायम लोणचं जे आहे ना ते कोरड्या चमच्यानेच काढायचं आहे. हात वगैरे घालायचा नाहीये, ओला चमचा घालायचा नाहीये, पाणी वगैरे त्याच्यात पडू नये ह्याचं लक्ष ठेवायचं आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही छान असा आता मसाला मिक्स झालेला आहे लोणच्यामध्ये. तर आता इथे पहा, आपलं मऊ झालेलं लिंबू मी ह्याच्यात ऍड करते. हे पहा, आता तुम्ही कसं ओळखायचं तुमचं लिंबू मऊ झालंय की नाही? हे पहा, हाताने अगदी हे चुरलं जातंय. हे पहा, म्हणजे आपलं लिंबू जे आहे ना छान असं मऊ झालेलं आहे, गळून गेलेलं आहे पार. त्यामुळे तुम्हाला जर जास्त दिवस लागले ठेवायला तर ठेवू शकता, पण लिंबू छान मऊ होऊ द्या. त्याच्याशिवाय तुम्ही हे अजिबात उन्हात ठेवा किंवा मग नॉर्मली जरी तुम्ही रूममध्ये ठेवलं मीठ टाकून लिंबू तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की लिंबू छान असं मऊ होऊ द्यायचं आणि मगच ह्याच्यात मसाले किंवा गूळ वगैरे ॲड करायचा. जर तुम्ही त्याच्या आधीच जर ह्याच्यामध्ये गूळ वगैरे ॲड केला ना किंवा साखर वगैरे, तर आहे ना हे लोणचं मुरत नाही लवकर, हे ना लिंबू मऊ पडत नाही. त्यामुळे आपण पहिले लिंबू मऊ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हा मसाला ॲड केलेला आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता या स्टेजला चाखून बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय कमी वाटतंय काय जास्त, त्यानुसार जे ॲड करायचं असेल तर तुम्ही या स्टेजला ॲड करू शकता. हे पहा, आता मला ह्याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कमी वाटते, तुम्ही थोडीशी ॲड करते. पहा व्ह्यूअर्स, इथे मी तिखट मिरची पावडर पण थोडीशी ॲड केली आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद आणखीन मी ॲड केली, कारण मला ते कमी वाटत होतं. तर आपण छान असं हे मिक्स करूया. तुम्ही चाखून बघायचं आहे लोणचं. या स्टेजला तुम्हाला काहीही कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता. आणि आता आपलं लोणचं जे आहे ते तयार आहे. आपण छान असं काचेच्या बरणीत भरून ठेवून द्यायचं आहे. हे पहा, किती छान असं हे टेम्पटिंग लोणचं आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं लोणचं आता पूर्णपणे तयार आहे. किती रसरशीत आणि किती छान टेस्टी टेम्पटिंग दिसतंय. तोंडाला पाणी सुटलंय ना तुमच्या पण. मग तुम्हीही हे छान असं लोणचं बनवा. आणि तुम्ही ह्या लिंबाच्या फोडी कुकरला वगैरे किंवा वाफून वगैरे घ्यायच्या नाही, त्यामुळं खूप कडवटपणा येतो लिंबामध्ये. पण तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर मीठ आणि लिंबू ठेवलं टाकून बरणीमध्ये आणि ते जर 8 ते 10 दिवस मुरू दिलं, छान मऊ होऊ दिलं, तर अजिबात लिंबाच्या सालीचा कडवटपणा लोणच्यामध्ये येत नाही. थोडा वेळ लागतो, पण आपलं लोणचं वर्षभर आपल्याला टिकवायचं आहे. कडसर चव असेल तर कोणीही खात नाही, त्यामुळं मी सांगितलेली
लोणच्याची जी रेसिपी आहे स्टेप बाय स्टेप फॉलो करा. तुमचंही असं मस्त चटाकेदार चटपटीत टेस्टी असं छान असं मस्त लोणचं तयार होईल. आता हे मी छान असे कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे पहा, इथे माझ्याकडं एक बरणी आहे, छान मी स्वच्छ केलेली, उन्हात वाळवलेली आहे. आपण ज्या बरणीमध्ये हे मुरत ठेवलं होतं त्याच्यात नाही काढायचं लोणचं, दुसरी बरणी घ्यायची आहे आपल्याला. आता मी हे दुसऱ्या बरणीत काढून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं लोणचं आपण ह्या बरणीमध्ये छान असं भरून घेऊया. मी इथं उंच केलेलं आहे म्हणजे तुम्हाला दिसेल हे लोणचं. तर मी संपूर्ण जे लोणचं आहे ना ते बरणीमध्ये भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी बरणीमध्ये आपलं लोणचं भरलेलं आहे. तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्त असं हे सुंदर असं टेस्टी टेस्टी लिंबूचं लोणचं तयार आहे आपलं. दिसतंय ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर हे लिंबूचं लोणचं तुम्हीही बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि हे जे लोणचं आहे त्याच्यामध्ये एक थेंबही तेल नाही आहे. हे बिना तेलाचं वर्षभर टिकणारं लोणचं आहे.